फायनली मंडळी आपण पोहोचलोय आणि मंदिर करेक्ट या साईडला आहे. जेवढा होईल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण जर बोलायचं थांबलं ना तर कॉपीराईट आहे ना, त्याच्यामुळे. तो आता काय काय करायचं काय काय घ्यायचं आहे ते बघत बघत जाऊया. सो लेट्स गो. कसा वाटतं आई? कैसा येईल आई? साईडला संपूर्ण लाईन इकडनं तिकडेपर्यंत सगळी खेळणी, किचन्स वगैरे तुमच्या आवडीची पसंती, म्हणून सगळ्यात जास्त गर्दी असते ती या साईडला. आल्यानंतर मुलं वगैरे जी फिरतात ना ती करेक्ट इकडच्या साईडला. सो आपण पण काहीतरी छोटीशी वस्तू घेऊया गाडीसाठी वगैरे. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात, तर आज आपण जातोय जत्रेला. आणि जत्रा एकदम स्पेशल आहे आमच्यासाठी. कुठे जातोय ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतरच सांगतो. जबरदस्त मजा येणार आहे. तर बघूया आज कुणाकुणाच्या जत्रेला आम्ही जातोय. आणि जत्रा आमच्यासाठी स्पेशलच आहे एकदम, ते तुम्हाला पुढे कळेलच थोड्या वेळानंतर. तर मी तर रेडी झालोय आणि बाबू पण रेडी झालाय, फक्त आई आणि दिव्या रेडी होत आहेत. त्याच्यानंतर आपल्याला निघायचं आहे. तर मस्त मजा येणार आहे. आज तुम्हाला जत्रा फिरून आणतो. मागच्या वेळी पण गेलो होतो, पण रात्रीचं वातावरण बघितलं नव्हतं. तर आता आम्ही पण आता पहिल्यांदा बघणार आहोत यावर्षीचा असं रात्रीचं वातावरण जत्रेचा. तर तुम्हाला मजा येणार आहे जबरदस्त. सो आईची वगैरे तयारी झाली का मग लगेच निघूया. सो टाइम झालेला आहे, सगळे रेडी झालेले आहेत. हे बघा मावशी पण आलेली आहे आज. तर मोठी गोष्ट, सगळे आज एकत्र आहोत परत एकदा. मस्त अजित मावशीचा मुलगा. सो आता आम्ही चाललोय मस्त, आणि तुम्हाला बघायला आता जबरदस्त मजा येणार आहे. आणि कुठे जाणार आहोत ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतरच सांगतो, आता रिव्हील करत नाही, मजा येणार नाही तर. चला रिक्षा घेऊन जातोय आम्ही. दिव्या बाय बाय. बाय बाय. चला फायनली मंडळी आपण पोहोचलोय आणि मंदिर करेक्ट या साईडला आहे. जेवढा होईल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण जर बोलायचं थांबलं ना तर कॉपीराईट आहे ना, त्याच्यामुळे. तो आता काय काय करायचं काय काय घ्यायचं आहे ते बघत बघत जाऊया. सो लेट्स गो. कसा वाटतं आई? कैसा येईल आई? तुळशीची जत्रा म्हणजे मंडळी माझ्या मामाची जत्रा, म्हणजे आईचा पहिला गाव, पहिली आई जैसर रवा थैसर. सो हा माहेरची पण. सो बऱ्यापैकी दाखवते, नाही झालं तर व्हॉइस ओव्हर करायचा प्रयत्न करते. सो आता पहिली गोष्ट तर आपण घेऊची असा ओटी, आणि त्याच्यानंतर मग पुढे. सो अशा प्रकारे आहे मंडळी मंदिर या साईडला करेक्ट. आणि इकडच्या साईडला अजून तेवढी गर्दी झालेली नाही, हळूहळू लोक येत आहेत, आता जमा होत आहेत. आई तर एकदम खुश, नेहमीच खुश असते. खूपच भारी वाटते, एकदम जबरदस्त. आणि पहिला आमची शाळा म्हणजे माझं शिक्षण इकडेच झालेलं आहे 12वी पर्यंत. तर आम्ही इकडेच असायचो मंदिराकडे. माझाच नाही, आईचं पण शिक्षण इकडेच झालेलं आहे. तर खूपच भारी वाटते. थोडा आवाज कमी झालाय तर मस्त वाटते. आता जरा थोडं चांगलं होईल आपल्याला. मंडळी इकडे आल्यानंतर आपला मित्र भेटलेला आहे, माझा वर्ग मित्र. 12वी पर्यंत आम्ही एकत्र, 5वी पासून 12वी पर्यंत, गणराज मेस्त्री. सो त्याच्यासोबतच आता फिरतो. नाट्यप्रयोग कोणाचा असता? आजगावकर दशावतार नाट्य मंडळ. आणि नाट्यप्रयोग इकडे असतो करेक्ट या ठिकाणी. आणि या साईडला संपूर्ण गर्दी वगैरे नंतर बसलेले वगैरे असतात.
पूर्ण. आता जसं की बऱ्यापैकी बसलेत ना तसं सेम टू सेम दशावतारी इकडे आहेत. हे बघा दुसरीकडे त्यांचं नाटक चालू आहे आणि इकडे आल्यानंतर त्यांचं रंगकाम वगैरे मेकअप वगैरे त्यांचा इकडे चालतो, वेशभूषा. सो बाकी आई आणि तिकडे आहेत, आईकडे जाऊया आणि मग बाहेरचा एरिया फिरून येऊया. दर्शन तर घेऊन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही बाहेर आलोय. मित्र पण भेटले. सो आईचे वर्गमित्र भेटलेले आहेत. बोलत तर आणि तानाजी दाखवतो तुम्हाला बाहेरचा. इकडे मुलांना खेळायला आहे मस्त, बघू शकता लहान मुलांसाठी. या दोन्ही साईडला इकडे आणि या साईडला पण लहान मुलांचं अट्रॅक्शन सगळ्यात जास्त असतं इकडे आल्यानंतर. कोणाकोणाक जाऊची इच्छा आम्ही जाऊया. चल चार्ज जास्त लागतं रे का. बारको वायत मोठं झालं काय बाबू खेळाक गाव त्याला मस्त. महत्वाची गोष्ट सगळ्यात अगोदर घेतायत आई आणि खाजा. आल्यानंतर ज्या गोष्टीकडे मोठ्यांचं अट्रॅक्शन असतं, सगळ्यात मोठी खरेदी सगळ्यात पहिली या साईडला संपूर्ण लाईन इकडनं तिकडेपर्यंत सगळी खेळणी, किचन्स वगैरे तुमच्या आवडीची पसंती, म्हणून सगळ्यात जास्त गर्दी असते ती या साईडला. आल्यानंतर मुलं वगैरे जी फिरतात ना ती करेक्ट इकडच्या साईडला. सो आपण पण काहीतरी छोटीशी वस्तू घेऊया गाडीसाठी वगैरे. मावशी आणि तर इकडे घुसलेत. आई काहीतरी खरेदी करते. हे घेतं काय पण चांगलं वाटतं. रबर बँड वगैरे आहेत. पहिले आम्ही हातात घालायचो जास्तीत जास्त, आता नाही. तो आता आपण आलोय उशी घ्यायचं ठरवतोय. 100ला 2 लोड उशी घेऊया. लोड उशी काय पण घ्या, दोन्ही 100ला 2. रेड कलर कदाचित आई चॉईस करते. कलर दुसरा घेतलाय. पहिला ही डिसाईड करत होती, त्याच्यानंतर हा. मंचुरियन घेतोय पार्सल आणि ऑलरेडी इकडे बसलेले पण आहेत बऱ्यापैकी. आणि घरीच घेऊन जातोय, पप्पा पण घरी आहे त्याच्यामुळे. आणि आपले सबस्क्रायबरच आहेत. सो आलेल्या बऱ्याच जणांची भेट झालेली आहे आता. आई तर एकदमच खुश. सो आता जायचा पण टाइम झाला आमचा. वाजलाय टाइम करेक्ट आता बघायला गेलं तर वाजले 10:25 झालेत. बाबू परत जाऊन घरी इकडे येणार आहे. आणि आत्ता जस्ट जत्रा भरायला चालू झाली आणि आम्ही आता जाणार आहोत करेक्ट. सो हे बघा या साईडला भरतंय पूर्ण संपूर्ण. आमची झाली थोडक्यात. फायनली आमचा फिरून झालेला आहे आणि आम्ही बाहेर आलोय. तर व्लॉग जास्त केलेला नाही कारण साऊंड येणार त्याच्यामध्ये आणि नंतर कॉपीराईट येणार आणि रात्री उशीर झाल्यामुळे नंतर व्हॉइसवर जास्त करायला मिळत नाही त्याच्यामुळे. सो जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मला काय तुम्ही रेग्युलरच बघताय. सो चला निघूया. आपली काय गाडी आहे आणि घाई अशासाठी करतो की बाबू परत येणार आहे त्याच्या मित्रांसोबत. आता मला तर एडिटिंगमुळे घरी थांबावं लागेल. सो चला. तर 2 जत्रा तर फिरलो काय आई. 2 जत्रा फिरण झाले. आता आमच्या जत्रेक येवा 9 तारखेक. सो बारीक सारीक काय खरेदी केली होती तुमका आता घराकडे गेल्यानंतर दाखवते. पोहोचलो घरी येईपर्यंत टाइम झालेला आहे 10:41. बराच टाइम झालेला आहे. ओळखणार नाही असं वाटतं. भूक लागली. स्पेशल उशी नको तर माका दोन दिलंस तरी काय नाही. बस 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 बस. अय सगळ्यात महत्वाच्या कामाला बसलो. मंचुरियन तिकडे ट्राय केला नाही. आता मी घरीच घेऊन आलो. बाबूला जायचं आहे त्याच्यामुळे. बाबूसाठी सगळी घाई. भजी पण आणलो. हा भजी आवडीन खाता. मंचुरियन खाऊ घ्यावा. दिसतात भारी कलर. दिसतात मस्त. आपली टूथपिक.
हा करा मंडळी. बघू घ्या. मंडळी खायला तर सुरुवात झाली आहे. तर परत एकदा तुम्ही पण या. आणि पप्पा तुम्हाला घरी दिसत आहेत. तर पप्पा ऑलरेडी जत्रेला जाऊन आलेत त्याच्यामुळे आधी गेलाय भाडा नेलेला पप्पा भाडा घेऊन गेलेले त्याच्यामुळे नेलाय 7:30ला. सोनू सावकाश जा. काय माहिती. तर मंडळी अशा प्रकारे झालेली आहे आपली जत्रा फिरून आणि जबरदस्त मजा आली आणि वर्षभर या गोष्टीची वाट बघत असतो. तर आता आमची पण जत्रा आहे. परत एकदा सांगतो 9 तारीखला 9 डिसेंबरला. तर जत्रेला आमच्या नक्की या. आणि कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. थोडी घाई आणि फास्ट झालाय पण थोडा ऍडजस्ट करून घ्या कारण जत्रेचं वातावरण असतं आणि परत परत अनुभवायला मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट तर गर्दी पण असते त्याच्यामुळे जर बॅक कॅमेराने जर ब्लॉग करायला गेलो आणि माझ्याकडे जर कॅमेरा घेऊन जरी चालायला गेलं ना तरी पण गडबड कारण लक्ष मग पायाखाली राहत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाठीमागचा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सो म्हणजेच बॅक कॅमेऱ्याने पाठीमागचा असं बोलतोय. सो बरेच जण असतात ज्यांना कामानिमित्त बाहेर वगैरे असतात जत्रेला वगैरे यायला मिळत नाही तर ते खूप असे जत्रा वगैरे मिस करत असतात. तर कोण जर आला नसेल आणि ते जर ब्लॉग बघत असतील तर त्यांना पण एकदम भारी वाटेल. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.